तुम्ही कधी पारसी क्युझिन ट्राय केलंय का? त्यांचा पदार्थ किंवा जेवण मी केलंय त्यांच्या नवरोजला म्हणजेच न्यू इयरला, आणि तेही पारसी फ्राईड चिकन. आज आपण तीच रेसिपी बघणार आहोत. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पारसी फ्राईड चिकन म्हणजेच चिकन फारचा. चला सुरुवात करूया. पारसी चिकनसाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे, इथे मी 4 चमचे तेल घेतलंय. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत हळद अर्धा चमचा, तिखट आपण घालूया 1 ते 1.5 चमचा, तिखट परत तुमच्या आवडीप्रमाणे. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत अर्धा चमचा गरम मसाला. इथे मी आले लसणाची पेस्ट घेतली आहे 1 ते 1.5 चमचा. त्यानंतर आपण घेऊया मिरेपूड अर्धा चमचा. त्यानंतर 1 चमचा आपल्याला घ्यायचा आहे धनेपूड, 1 चमचा जिरेपूड घेऊया, आणि आता यामध्ये मी टाकणार आहे कोथिंबीर बारीक चिरलेली, ती 1-1.5 चमचा. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा लिंबाचा रस मी इथे घेतलाय, तो आपण घालूया यामध्ये. जर तुमच्याकडे लिंबू नसेल आणि विनेगर घातलं तरीही चालेल. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ. माझे सगळे मसाले आता घालून झालेत. आता आपण त्याला छान एकजीव करून घेऊया, मिक्स करूया. आता आपलं मिश्रण छान एकजीव झालंय. आता त्यामध्ये आपण चिकन घालून घेऊया. इथे मी ड्रमस्टिक घेतलाय चिकनच्या, तुम्ही इथे बोनलेस चिकन सुद्धा वापरू शकता, आणि हे जवळपास माझं 500 ग्रॅम आहे. आता आपण हे यामध्ये मिक्स करूया चिकन. आपण या चिकनला छान सगळा मसाला लावून घेऊया. मसाला मस्त सगळीकडे लागलाय चिकनला आणि मॅरिनेट सुद्धा छान झालंय. आता आपण अर्धा ते 1 तास वाट बघूया. मी हे चिकन बाजूला ठेवून आलेच. 30 मिनिटं झालेत आणि चिकन सुद्धा छान मॅरिनेट झालंय. आता मी गॅसवर कढई ठेवते आणि मी कढईत ऑलरेडी तेल घेतलेलं आहे. आता आपण गॅस ऑन करूया. तेल आता आपण गरम होऊ देऊया. आता चिकनला कोटिंग करण्यासाठी इथे मी घेतलंय रवा आणि 2 अंडे. अंड्याला अगोदर आपण बीट करून घेऊया आणि यामध्ये थोडंसं मीठ घालूया, म्हणजे जे कोटिंग आहे त्याला सुद्धा थोडी चव येईल. आणि आता आपण याला बीट करूया. पारसी फ्राईड चिकनमध्ये ना ही प्रोसेस फार महत्त्वाची. आणि अंडं माझं बीट करून झालंय. आता आपण रव्याकडे वळूया. रवा मी इथे कोटिंगसाठी घेतलाय आणि त्यामध्ये आपण थोडं तिखट आणि मीठ दोन्ही घालणार आहोत, जेणेकरून जे कोटिंग आहे ना ते फिक्कं नको लागायला. आणि मीठ सुद्धा घालूया. आता याला आपण हातानेच मिक्स करून घेऊया. आणि आता आपलं चिकन फ्राय करण्यासाठी रेडी आहे. तेल पण आपलं छान गरम झालंय. आता मी 1 चिकन ड्रमस्टिक घेते, ती आपण रव्यामध्ये कोट करूया. अगदी फार नाही लावायचंय. आणि त्यानंतर आपण हे जे अंड फेटलंय ना त्यामध्ये सुद्धा आपल्याला याला छान करून घ्यायचं आहे आणि परत रव्यामध्ये घालायचं आणि हे जाणार आपलं तेलामध्ये. आणि अशाच प्रकारे आपण दुसरं सुद्धा करून घेऊया. आता आपण पलटून घेऊया दुसरीकडून सुद्धा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हे चिकन जे आहे ना ते मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे. आपलं चिकन आता छान तळून झालंय. मी प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता अशाच प्रकारे आपण आपले बाकीचे चिकन बनवून घेऊया. इथे तेलाला फेस आलाय. फेस येण्याचं कारण असं की आपण जे चिकन कोट करून घेतलं होतं अंड्यामध्ये त्याच्यामुळे तिथे फेस आलेला आहे. अदरवाईज काळजी करण्याचं काहीच कारण नाही. आणि आता इथे माझं शेवटचं चिकन छान तळून झालंय. आणि इथे तयार आहे पारसी फ्राईड चिकन म्हणजेच चिकन फारचा. याचा आनंद तुम्ही हिरवी चटणी किंवा आंबट गोड चटणी किंवा तसंही खाल्लं तरी हरकत नाही, टेस्टी लागणार आहे. मी याची गॅरंटी देते. तुम्हाला एकदा करून बघा. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी वेगवेगळ्या क्युझिनसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.